हॅलो नमस्कार, मी अदिती बाणावलेकर. कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण साद लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्या बरोबर आहे ती व्यक्ती जिने आपल्या प्रत्येक कोकणवासियाची मान गौरवाने आणि अभिमानाने उंचावली आहे. ती म्हणजे डॉक्टर जुई निगुडकर. वेलकम जुई. थँक्यू. डॉक्टर जुई निगुडकर ही सिंधुदुर्गातल्या लीडिंग स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर संजय निगुडकर यांची सुकन्या असून तिने नीट PG या नॅशनल लेवल एंट्रन्स एक्झाममध्ये 7th रँक, ऑल इंडिया 7th रँक पटकावला आहे. सर्वप्रथम तुझं खूप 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 कॉंग्रॅच्युलेशन्स फ्रॉम द एंटायर कोकण साद लाईव्ह टीम जुई. थँक्यू सो मच. तुला आज कोकण सादच्या मंचावरनं कोकणवासियांशी संवाद साधताना कसं वाटतंय? खूप मोठा ऑनर आहे, कारण असं आपल्या एरियामध्ये, आपल्या रिजनमध्ये त्या लोकांशी बोलताना किंवा त्या लोकांना ॲड्रेस करून बोलताना खूप एक वेगळा प्राईड येतो. किंवा मलाच आपल्या लोकांकडनं जेव्हा आपल्याला कौतुक मिळतं ऐकायला, ते वेगळं असतं. म्हणजे इतर कोणी पण मला बोलेल, मी मुंबईत जाईन आणि मला कोणी बोलेल की कॉंग्रॅच्युलेशन, ते वाटतं. पण आपल्या लोकांनी आपल्याला बोललं ते आपल्याला हृदयाला लागतं, छान वाटतं बोललेलं. तर एक वेगळं फिलिंग आहे. आणि मी असं कधी स्टुडिओमध्ये कधी इंटरव्ह्यू दिलेला नाही आणि एवढं मोठं सक्सेस कधी मला ह्याच्या आधी मिळालेलं नाही. सो दिस इज अ फर्स्ट. हे पहिल्यांदाच असा इंटरव्ह्यू घेते आणि आय एम व्हेरी ग्लॅड की ते पहिल्यांदाच कोकण सादच्या मंचावरती होतंय. सो या, छान वाटतंय. मी आणि द ऑडियन्स इज व्हेरी शुअर दिस वोंट बी द लास्ट टाईम. आणि एक प्रश्न जो आमच्या प्रत्येकाच्या मनात आहे, आय एम व्हेरी शुअर की ऑडियन्सच्या पण तो मनात आहे आणि पर्सनली तो माझ्याही मनात आहे, तो म्हणजे ही परीक्षा देताना जेव्हा यू आर आन्सरिंग, डिड यू एक्सपेक्ट दिस काइंड ऑफ सक्सेस? अजिबात नाही. म्हणजे अपेक्षाच नव्हती. मी सगळ्यांना सांगते की जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा आमचे मार्क आणि आमचा रँक असे आजूबाजूला होते. 800ची टोटल 800 मार्कांची एक्झाम होती आणि 800 मार्कपैकी मला 716 मिळालेत. आणि आधी मी ते मार्क बघितले. मी माझ्या फ्रेंड्स बरोबर रिझल्ट चेक केला. 716 मार्क्स आधी बघितले आणि आम्हाला सगळ्यांना वाटलं की 716 रँक आहे. मग मला त्यांनी कॉंग्रॅच्युलेट केलं. मी पण खुश झाले की हां चल 1000च्या आत रँक आलाय. ती पण खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे एवढं लाखांच्या स्टुडंट्समध्ये 1000च्या आत रँक येणं पण खूप मोठी गोष्ट आहे. सो मी खूप खुश होते. मग बघितलं नाही, थांब, 716 मार्क्स आहेत, त्याच्या बाजूला रँक आहे. आणि 1 अंकी रँक बघून म्हणजे मी अशी काय भिरभिरायला लागलं. म्हणजे मला भरोसाच होत नव्हता, विश्वासच होत नव्हता. 100 वेळा मी आत्ता बाहेर बसून परत एकदा मार्क्स चेक केले की मी बरोबर बोलते ना. कारण असं वाटतंय की मी झोपेतून उठेन एक दिवस आणि हे सगळं मी स्वप्न बघते आणि खरं नाहीये. हां, म्हणजे विश्वासच बसत नाहीये. पण आता हळूहळू असं स्वतःबद्दल मला प्राऊड वाटतंय आणि असं वाटतंय की हां, हे तुक्का नाही लागलाय, मी जेन्युइनली माझ्या कष्टांमुळे झालेलं आहे. ते आता जसं जसं मला प्रोसेस होतंय तर आता बरं वाटतंय, अजून छान वाटतंय. आता तुला सिंक इन झाल्यावर एवढं प्राऊड फील होतंय, पण त्या एक्झॅक्ट मोमेंटला जेव्हा तुला कळलं दॅट यू स्टूड 7th इन द होल नेशन, लाखो मुलांनी या परीक्षेसाठी कितीतरी महिने वर्ष तयारी केलेली आणि यू स्टूड 7th, त्या मोमेंटला तुला कसं फील झालं? मी आधी असं डोक्यात असं सुन्न झाल्यासारखं वाटलं. मी रिझल्ट चेक केला आणि माझ्या फ्रेंड्सकडे बघतच राहिले की हे काय आहे असं. ते पण माझ्याकडे बघत राहिले, कारण आम्हाला कोणालाच आमच्या ग्रुपमधनं कोणाला तरी टॉप 10 मध्ये रँक येईल असं आम्हाला वाटलं नव्हतं. तर परत एकदा चेक केला, घरी कॉल केला, माझ्या वडिलांना कॉल केला. ते तेव्हा ऑपरेशन करत होते. सो त्यांना पण वेळ मिळाला नाही प्रोसेस करायला. मग त्यांना सांगितलं थांबा, तुम्ही शांतीने ऑपरेशन पार पाडू दे, मी माझं परत एकदा चेक करते. मग मी परत किमान 3-4 वेळा चेक केलं. माझं ते रोल नंबर, ॲडमिट कार्डवरचा आपला रोल नंबर असतो आणि सीट नंबर असतो, ते परत घालून परत वेगळ्या लोकांच्या फोनवरनं चेक केला 100 वेळा. आणि तेव्हा कुठे मग कळलं की झालंय असं. आणि बाय द टाईम ते एक्सेप्ट केलं मी तोपर्यंत लगेच मग जे क्लासेस मी जॉईन केलेले होते किंवा जे लोकांचे फोन यायला लागले की तुम्ही असा रँक आहे, तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, तुमच्याशी बोलायचं आहे, असं तसं, आम्ही तुमच्या घरी येतोय, तुम्हाला केक द्यायला येतोय. म्हणजे एवढ्या लेवलला कधी एक्सपेक्टच केलं नव्हतं की लोक माझ्याशी येऊन बोलणार की तुमचा एवढा रँक आलाय. मी ट्राय करत होते की माझा टॉप 100 मध्ये रँक यावा, त्या हेतूने मी अभ्यास करत होते. पण असा एक सक्सेस मला एक्सपेक्टेड नव्हतं. एक्झामच्या आदल्या दिवशी पण मी विचार करत होते की ॲटलिस्ट एक्झाम शांतीने पार पडू दे, मला जास्त खूप अपेक्षा नाही ठेवायच्या आहेत. मी जेवढं मला
काम माइंडने मी एक्झाम देऊ शकते तेवढं देते. पण मग रिझल्ट आल्यानंतर असं एकदमच अनरिअल वाटलं की हे खरंच नाहीये, हे शक्य कसं आहे असं वाटत राहिलं की एखाद्याला वाटत असेल की हां माझा एक्सपेक्टेड होता, मी एवढा माझा रँक नेहमीच येत होता, मी नेहमीच इझिली एकदम क्रॉस करत होतो टॉप 10. असं काही काही लोक आहेत ज्यांना खूप इझिली असे चांगले रँक येत होते. सो त्यांच्यासाठी हे खूप एक्सपेक्टेड होतं. वेर ॲज फॉर मी दिस वॉज व्हेरी अनएक्सपेक्टेड. म्हणजे कधी अपेक्षा केली नव्हती, स्वप्नातही विचार केला नव्हता. सो तेव्हा रँक दिसला तेव्हा म्हणजे खूप मी ती फिलिंग शब्दांमध्ये एक्सप्रेस नाही करू शकत. खूप वेगळी फिलिंग होती, छान होतं. वेल, सक्सेस टेस्ट बेस्ट वेन लीस्ट एक्सपेक्टेड, राईट? सो ऑडियन्समधल्या बऱ्याच लोकांना माहीत नसेल, पण जुई आणि मी एकमेकांना अगदी लहानपणीपासून ओळखतो आणि मी तिला एकदम जवळून लहानपणीपासून पाहिलंय. त्यामुळे सो मला एक चान्स मिळाला की तिच्यातले बरेचसे गुण जे घेण्यासारखे आहेत ते मला जवळून बघता आले. आणि त्यातले काही गुण म्हणजे शी इज एक्स्ट्रीमली डिटरमाइंड, शी हॅज अ रेझर शार्प फोकस ऑन हर गोल्स. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आणि प्रत्येकाने घेण्यासारखा गुण म्हणजे शी हॅज अ क्लॅरिटी ऑफ थॉट, जी बऱ्याच मुलांमध्ये बऱ्याच लोकांमध्ये आजकाल पाहायला मिळत नाही. पण त्याहूनही मला तिचा आवडणारा गुण म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स. तिचा स्वतःवरचा, स्वतःच्या विचारांवरचा आणि डिसिजनवरचा असलेला सेल्फ कॉन्फिडन्स. मला तुला विचारायचं आहे जुई, या तुझ्या क्वालिटीज तुझ्याकडे नेहमीच लहानपणीपासून होत्या की तू त्या इन्कल्केट केल्यास, की यू लिव्ह बाय द प्रिन्सिपल फेक इट टिल यू मेक इट? हेच म्हणजे ॲक्च्युली आउट ऑफ मी आणि माय ब्रदर, म्हणजे आम्ही माझ्या घरी नेहमी असं म्हणतात की मी थोडं अंडर प्ले करते किंवा मी माझा कॅपेबिलिटीजना थोडं अंडर एस्टिमेट करते, पण इन दी एंड माझा रिझल्ट खूप चांगला येतो. बट माझा तो असा डिफेन्स मेकॅनिझम की आधी आपण धरून चालायचं की ठीक आहे मी एवढं छान नाही करत, आणि मग नंतर जेव्हा छान होतं तेव्हा मग आपल्याला एक वाटतं की हां माझा आहे, माझी तेवढी कॅपेबिलिटी आहे, माझी लेवल तेवढी आहे, मी उगाच स्वतःला अंडर एस्टिमेट केलं. तर मी शाळेत असल्यापासून असंच करते. म्हणजे अगदी लहानपणीचं मला आठवत नाही, पण माझे आई बाबा हेच म्हणतात की तू स्वतःला खूप म्हणजे स्वतःला एवढं क्रेडिट देत नाही आहेस जेवढं तू डिझर्व करतेस. तर आता पण मी एक्झाम झाल्यानंतर जेव्हा मी बाहेर आलेले तेव्हा मी आईबाबांना सांगितलं एक्झाम चांगली गेली, बट रिझल्ट कसा येईल मला माहिती नाही, बिकॉज आय थिंक सगळ्यांनाच चांगली गेली असणार, तर रँक थोडा कमी येऊ शकतो, तर काही जास्त एक्सपेक्ट नका करूत. आणि मग हे असा रिझल्ट आला. सो पण द थिंग इज की कॉन्फिडन्स म्हणायचं झाला तर फॉल्स कॉन्फिडन्स आय डोंट लाईक टू हॅव. म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स किंवा असा ब्लाइंडली बोलणं की मी छान करणारच आहे, काहीही झालं तरी मला हे येणारच आहे, दॅट आय डोंट लाईक. तर फॉर दॅट थोडंसं मी आय लाईक टू स्टे ऑन द लेसर साईड, की कदाचित मला ही गोष्ट नाही येत तर मी इम्प्रूव्ह अजून करू शकते. हा ॲटिट्यूड मला ठेवणं जास्त आवडतं. आणि हे मेनली माझं मुंबईला गेल्यानंतर जेव्हा मी कॉलेजला MBBSला ॲडमिशन घेतली तेव्हा डेव्हलप झाला. कारण मी जेव्हा कुडाळमध्ये होते किंवा जेव्हा मी माझ्या स्कूलच्या एज्युकेशन आणि बाकी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देत होते तेव्हा एक काइंड ऑफ फिलिंग यायची की हां मी मॅनेज करते, आय एम व्हेरी गुड ॲट दिस, मला अभ्यास जमतो, मी आय थिंक म्हणजे मला असं वाटायचं की ठीक आहे मी हुशार आहे, मला थोडं जमतं, असा कॉन्फिडन्स डेव्हलप झालेला. पण मग मुंबईला गेल्यानंतर जेव्हा 180 मुलांमध्ये माझ्या एवढीच आणि माझ्यापेक्षा खूप पटीने जास्त हुशार मुलं जेव्हा माझ्या आजूबाजूला होती तेव्हा रिअलाईज झालं की ओके मे बी आपण एवढंही छान नाही आहोत. तर मग थोडं ग्राउंडिंग झालं आणि इंट्रोस्पेक्शन केलं, स्वतःबद्दल खूप विचार केला की माझी पर्सनॅलिटी कशी आहे, माझी काय लेवल आहे, मला इतरांएवढंच चांगलं होण्याची कितपत इच्छा आहे, स्वतःला मानसिक त्रास करून मला एक्सेल करायचं आहे का. म्हणजे हे सगळं जे आपण मोठं होता हे सगळे विचार करतो ते सगळे विचार माझ्या डोक्यात MBBSमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर झाले. सो तेव्हा माझं कन्क्लुजन असं मला आलं की आय एम गोइंग टू बी इनफ, म्हणजे मला जेवढं गुड इनफ वाटतं, सेल्फ सॅटिस्फॅक्शन जेवढं हवं त्याच्यापुरतं मी अभ्यास करणार आणि आय विल ट्राय टू बी बेटर दॅन माय सेल्फ. आधी मला अशी सवय होती की कम्पीट करायचं इतरांबरोबर, म्हणजे आय विल ट्राय टू बी द बेस्ट. पण मग कळलं की यू डोंट हॅव टू बी द बेस्ट, यू जस्ट हॅव टू बी सेल्फ सॅटिस्फाईड. तर तो एक तसा टाईप ऑफ कॉन्फिडन्स आहे की सेल्फ कॉन्फिडन्स, आय एम कॉन्फिडंट विद इन माय सेल्फ. म्हणजे सगळ्यात बेस्ट होण्याची इच्छा गेली आणि स्वतःमध्ये कॉन्फिडंट राहण्याची, स्वतःमध्ये सॅटिस्फाईड राहण्याची ती एक वेगळी क्वालिटी आली.
तर ते टेक अ नोट ऑडियन्स, एव्हरीबडी हू इज प्रिपेअरिंग फॉर एनी एक्झामिनेशन इन देअर लाईफ, स्वतःमध्ये कॉन्फिडन्स ठेवा. सर्कमस्टॅन्सेस चेंज होतात, पण तुम्ही स्वतःवर आत्मविश्वास ठेवला पाहिजे. दॅट ब्रिंग्स मी टू माय नेक्स्ट क्वेश्चन. ह्या ज्या तुझ्या क्वालिटीज आहेत, ज्या तू इनकल्केट केल्यास किंवा तुझ्या लाईफ जर्नीमध्ये ज्या तू शिकल्यास, त्या तू या एक्झाममध्ये किंवा कुठच्याही लाईफ प्रेपमध्ये तुला त्या युजफुल ठरल्या आहेत का? डेफिनेटली. कारण अशी जे एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असते ना, ही एक्झाम प्रॉबेबली माझ्या लाईफची मोस्ट डिसाइडिंग एक्झाम आहे. म्हणजे पुढचं करिअर आणि सगळं फ्युचर डिसाइडिंग. आता अशाच एक्झाम बरेच लोक वेगळ्या वेगळ्या फील्डमध्ये देत असणार. म्हणजे UPSC असो, JEE असो, या सगळ्या एक्झाम्स आपल्यासाठी एवढ्या इम्पॉर्टंट असतात कारण आपल्याला माहित आहे की दिस इज गोइंग टू डिसाइड माझं अख्खं फ्युचर, माझं करिअर, माझी अख्खी लाईफ. तर आपल्या एजला, म्हणजे आता तर आय एम ओल्डर, मी आता 24 वर्षाची होणार, पण जेव्हा मी नीट UG दिली, MBBS मध्ये ऍडमिशन घेण्यासाठी, आता भरपूर मुलं देत असणार ती एक्झाम, मे मध्ये येते ती एक्झाम. आणि मी तेव्हा नीट UG मध्ये होते, 16-17 वर्षाच्या वयाला आपण एवढं प्रेशर हँडल करणं की मी ही एक्झाम कशी देते त्याच्यावरती माझं पुढचं अख्खं लाईफ डिपेंड करतं. हे प्रेशर त्या वयाला हँडल होणं खूप डिफिकल्ट आहे. आणि आय थिंक पेरेंट्सना हे तेव्हा कळत नाही की माझ्या मुलाच्या डोक्यात काय काय चालू आहे. आणि मुलांना पण मोस्ट ऑफ द टाइम स्वतःला माहीत नसतं की माझ्या डोक्यात काय प्रोसेस चालू आहे. पण तेव्हा ते सबकॉन्शियसली प्रेशर खूप असतं की कोणी आपल्याला असं सांगणारं नसतं की ठीक आहे, तुझी ही एक्झाम नाही एवढी चांगली गेली तरी ठीक आहे, तुझी पुढची अख्खी लाईफ त्याच्यामुळे नाही डिस्टर्ब होणार आहे. तो आपण प्रेशर घेतो, इंटरनलाइज करतो आणि मग त्याच्यामुळे आपलं रिझल्ट, नॉट जस्ट बिकॉज अभ्यास कमी झाला, पण कधी कधी हे मेंटल इश्यूजमुळे किंवा आपलं एबिलिटी टू कोप याच्यामुळे पण रिझल्ट अफेक्ट होतो. तर आय फील मी ज्या ह्या क्वालिटीज ओव्हर 5 years ऑफ MBBS डेव्हलप केल्या, या क्वालिटीजमुळे मला मेंटल स्ट्रेंथ डेव्हलप केली. म्हणजे कम्पेअर्ड टू 12th स्टँडर्ड जेव्हा मी नीट UGची परीक्षा देत होते तेव्हा मला खूप त्रास व्हायचा. म्हणजे मेंटली आय वॉज व्हेरी वीक, आय वॉज स्ट्रगलिंग की एक्झाम नाही चांगली गेली तर काय होईल, पुढे काय होईल, अँक्शियस होते खूप. बट दिस टाइम आय वॉज व्हेरी शुअर ऑफ माय सेल्फ की ठीक आहे, मी माझा बेस्ट अटेम्प्ट देत आहे आणि दिस इज नॉट दी एंड. राईट. म्हणजे नाही चांगली गेली तरी आय विल हॅव अनदर अटेम्प्ट अँड आय कॅन डू बेटर. तर आय थिंक हा जो आउटलुक आहे तो सगळ्यांना आधी डेव्हलप केला पाहिजे कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देताना. आणि तो ती डेव्हलप करण्यासाठी चांगला गायडन्स असणं गरजेचं आहे, चांगलं सपोर्ट सिस्टीम असणं गरजेचं आहे. तर दिस इज ऑल्सो एव्हरीथिंग इज अ पार्ट ऑफ युअर प्रिपरेशन, नॉट जस्ट अभ्यास नाही आहे. या सगळ्या गोष्टी सुद्धा, इतरांशी बोलणं, चर्चा करणं, फिगर आउट करणं की आपण आपला आउटलुक एक्झामसाठी कसा आहे, आपण रिझल्टकडे कसं बघणार आहोत, ज्यांचा रिझल्ट नाही चांगला येणार तर आपण त्याच्याशी कसं डील करणार आहोत, खचून जायचं की पुढे आपण जात राहायचं, या सगळ्या गोष्टी एक्झाम प्रिपरेशनचा पार्ट आहेत जे आपल्याला मोस्ट ऑफ द टाइम्स लक्षात नाही येत. आणि आय थिंक दीज क्वालिटीज विच म्हणजे मी ज्या डेव्हलप केल्या, म्हणजे इंटेन्शनली अनइंटेन्शनली ज्या माझ्याकडे आहेत, आय थिंक त्यांच्यामुळे पण मला एक्झामसाठी प्रिपरेशन करताना खूप मदत झाली. या ऑल दिस इंटेंजिबल फॅक्टर्स हे खूप ॲडअप होतात नंतर, राईट? तू बोललीस तुझ्या सपोर्ट सिस्टीम बद्दल. सो हू वॉज दॅट वन पर्सन जे कॉन्स्टंटली तुझ्या सोबत होते फ्रॉम द व्हेरी स्टार्ट अप अंटिल नाव? आई माझी. म्हणजे लिटरली शाळेमधनं आत्तापर्यंत आईने माझ्या सगळ्या अभ्यासासाठी खूप कष्ट घेतलेत. म्हणजे स्वतः ती मेडिकल फील्डमध्ये नसून तिने मी आणि माझा भाऊ दोघांनीही मेडिकल फील्डमध्ये एक्सेल करावं याच्यासाठी तिने खूप एफर्ट्स घेतलेत. सायन्स बॅकग्राऊंड नाही आहे तिचा, तरी पण तिने कष्ट घेऊन स्वतःहून सायन्सचा थोडा अभ्यास करून आम्हाला स्कूलपासनं शिकवलं आहे. आणि आता सुद्धा म्हणजे मी मुंबईत घरापासून लांब राहत होते, आईबाबांपासून लांब राहत होते आणि इंटर्नशिप करत होते. तर ते करता करता मला अभ्यास करताना बाकी काही इश्यूज न यावे आणि मॉरल सपोर्ट याच्यासाठी ती खूप वेळा यायची. आणि तिने मला खूप म्हणजे मल्टिपल वेजमध्ये हेल्प केली आहे. जरी अभ्यास मी स्वतः केलाय तरी जे बॅकिंग आहे किंवा जे मॉरल सपोर्ट आहे, इमोशनल सपोर्ट, ते तिच्याकडनं खूप आहे. म्हणजे माझ्या सगळ्या फॅमिलीकडनं आहे, ऑब्व्हियसली माझ्या भावाकडनं आहे, माझ्या बाबांकडनं आहे, माझ्या वहिनीकडनं आहे, पण आईचा एक मेजर रोल आहे जो मी मेन्शन नाही केला तर मलाच बरोबर नाही वाटणार की शी इज द पिलर ऑफ आवर एंटायर फॅमिलीज सक्सेस. असं. राईट.
तू मेन्शन केलंस की तू ही जी एक्झाम आहे नीट PGची एक्झाम ती तू इंटर्नशिप करता करता अटेम्प्ट केलीस आणि ऑडियन्समध्ये जे स्टुडंट्स असतील त्यांना आणि मला स्वतःलाही रिलेट होतं की या दोन्ही गोष्टी एकत्र करणं म्हणजे तारेवरची कसरत आहे आणि ती तू यशस्वीरित्या पार पाडलीस आणि जे यश तू संपादन केलंस इट्स जस्ट आउट ऑफ द बॉक्स हे तू कसं करू शकलीस? सो आम्ही असा ट्रेंड आहे म्हणजे मेडिकल स्टुडंट्समध्ये की म्हणजे ओव्हर द इयर्स इट इज चेंजिंग, पण मोस्ट ऑफ द टाइम्स असा विचार केला जातो की इंटर्नशिप इज व्हेरी टाईम कन्झ्युमिंग आणि इंटर्नशिपचं काम केल्यानंतर थकून जायला होतं. कधी कधी वर्क प्लेसमध्ये थोडं टॉक्सिसिटी असते, थोडं हे असतं. तर त्याच्यामुळे काही काही मुलांचा असा विचार असतो की आपण इंटर्नशिपचं वर्ष नुसतं इंटर्नशिपवर फोकस करून घालवायचं सो दॅट नंतर आपण एक डेडिकेटेड अख्खं 1 इयर देऊन ड्रॉप घ्यायचा आणि पूर्ण अभ्यास करून एक एक्झाम द्यायची. जे मला म्हणजे आय अग्री विथ दिस यू, म्हणजे काहीच चुकीचं नाही आहे. बट माझ्या कॉलेजमध्ये किंवा आता हल्ली अशी ट्रेंड निर्माण झाली आहे की इंटर्नशिप करता करता जस्ट कारण फायनल इयर संपलेलं असतं. आता नीट PGची जी परीक्षा आहे ती खूप लाईक वन ऑफ द हार्डेस्ट एक्झाम्स का आहे, कारण त्याच्यामध्ये आम्ही MBBSमध्ये सगळे जे 4 वर्षात 19 सब्जेक्ट शिकतो ते सगळे 19 सब्जेक्ट्सची एक्झाम आहे ही. सो असं होतं कधी कधी की जेव्हा तुम्ही एक अख्खा वर्ष अभ्यास नाही करता आणि तुम्ही एक इंटर्नशिपचा एक अख्खा वर्ष अभ्यास न करता ड्रॉप घेता, तर तुमची ही जी फायनल इयरपर्यंत 1 वर्ष आधीपर्यंतची जी लिंक असते सब्जेक्टची ती तुटते. आणि कॉन्स्टंट थोडा थोडा मानसिक स्टिम्युलेशन, जे मेंटल स्टिम्युलेशन म्हणतो, ते चालना म्हणतो, ती जर नसली तर या सब्जेक्टची जो लिंक तुटते आपली ती महाग पडते नंतर ड्रॉपच्या इयरमध्ये. आता मला यावेळी खूप जाणवलं की मी इमिडिएटली म्हणजे फायनल इयर झाला या एक्झामची तयारी चालू केली. तेव्हा मला नोटीस झालं की मी हल्लीच ज्या गोष्टी वाचल्या आहेत फायनल इयरच्या एक्झामसाठी त्याचा मला आता पण फायदा होतोय. असं नाही आहे की तो अभ्यास आणि हा अभ्यास वेगळा आहे. इट इज ऑल लिंक्ड, सगळं कनेक्टेड आहे. तर त्याच्यामुळे माझा असा विचार होता आणि माझ्या फ्रेंड्सचा सुद्धा. इनफॅक्ट माझ्या कॉलेजच्या बॅचमध्ये ऑलमोस्ट 70-75% लोकांचा असा विचार होता की आपण ॲज लॉंग ॲज आपलं सगळं मनात फ्रेश आहे, सगळे विषय फ्रेश आहेत, आपण हल्लीच अभ्यास करून फायनल इयरची परीक्षा दिली आहे, तर अजून 1 वर्ष कशाला थांबायचं, याच वर्षामध्ये आपण मॅक्झिमम जेवढा जमेल तेवढा अभ्यास करून जेवढी बेस्ट रँक येईल तेवढा काढून मग जी सीट मिळेल त्यात ॲडमिशन घेऊन टाकायची. कारण काही लोकांनी नीट UG मध्ये ड्रॉप घेतलेला असतो, MBBS मध्ये ॲडमिशन मिळताना पण काहींना रिपीट करावं लागतं. तर अशा वेळेला टाईम खूप इम्पॉर्टंट असतो लोकांच्या लाईफमध्ये. कारण हे झाल्यानंतर आता मी पुढे रेसिडेन्सी करेन, पोस्ट ग्रॅज्युएशन करेन, ते अजून 3 वर्ष, मग सुपर स्पेशालिटी असते काहींची अजून 3 वर्ष, मग फेलोशिप असते 1 वर्ष. एवढा जो वेळ आपण ट्रेनिंगमध्ये घालवतो अशा फील्डमध्ये 1 वर्ष सुद्धा घालवणं थोडं महाग पडतं. म्हणजे काहींना पडतं आणि काहींना नाही वाटत एवढं इम्पॉर्टन्स त्याचा. दॅट इज कम्प्लिटली फाईन. बट आय फेल्ट लाईक आय शुड प्रोग्रेस फास्टर. 1 वर्ष पण मला नाही घालवायचं होतं. आय वॉन्टेड टू एक्सेल ॲज क्विक ॲज पॉसिबल आणि 1 वर्ष अजून ड्रॉप न घेता मला पुढे जायचं होतं. सो मी आधी हे ठरवलं की इंटर्नशिपच्या स्टार्टिंगलाच की आय एम गोइंग टू ट्राय अँड डू इट इन 1 गो. आणि आय वॉज लकी की माझ्या बॅचमध्ये सगळे मुलांचाच असा पर्स्पेक्टिव्ह होता. सो मला कधी पण असं नाही वाटलं की अरे बाकीचे मजा करतायत, मी कशाला करू, असं नाही वाटलं. आय वॉज मोटिवेटेड कारण माझ्या बॅचमध्ये तेवढी कॉम्पिटिशन होती आणि तेवढंच डेडिकेशनने सगळे अभ्यास करत होते. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट, कारण ते तुला मोटिवेटेड ठेवतं ऑल अलॉंग. म्हणजे पिअर प्रेशरच्या 2 साईड्स असतात, चांगली पण साईड असते, वाईट पण असते, ती टॉक्सिक कॉम्पिटिशन पण असते. पण तुमचा बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह कसा आहे. मी विचार केला की कधी व्हायचं की किती स्ट्रेस आहे, सगळेच करतायत, मी थोडा पण वेळ नाही घालवू शकत. बट ॲट द सेम टाइम याच्यामुळे मला फायदा झाला जो मला मे बी बाकी कुठल्या कॉलेजमध्ये किंवा दुसऱ्या सिटीमध्ये राहून झाला नसता. सो हे मी एक खूप ग्रेटफुल आहे की माझं बॅकग्राऊंड आणि माझं जे फाउंडेशन होतं ते खूप चांगलं होतं बिकॉज ऑफ माय कॉलेज. सो इंटर्नशिपमध्ये असं होतं की MBBS झाल्यानंतर दिस इज युअर फर्स्ट टाइम तू पेशंट बरोबर इंटरॅक्ट करते. म्हणजे ह्याच्या आधी पण आपण वॉर्डमध्ये जातो, केसेस बघतो, पेशंट बघतो, पण आपण पेशंटच्या ट्रीटमेंटमध्ये ऍक्टिव्हली इन्व्हॉल्व नसतो. ते पहिल्यांदा इंटर्नशिपमध्ये चालू होतं. सो असं सुद्धा आहे की जेव्हा तुम्ही अभ्यास करता या एक्झामचा,
इंटर्नशिपमध्ये तडजोड नाही व्हायला पाहिजे, कारण तुम्ही तेवढाच पेशंटची इंटरॅक्शन आणि पेशंटची ट्रीटमेंट कशी होते ही बघितली पाहिजे, हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. सो मी माझं बेस्ट ट्राय करणार होते की मला या 2 गोष्टी बॅलन्स करायच्या आहेत, की मला हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे, मला इंटर्नशिप करायची आहे, मला काम करायचं आहे आणि मला फर्स्ट फेस टू फेस मला बघायचं आहे की पेशंट केअर कशी असते प्रत्येक ब्रांचमध्ये, बट ॲट द सेम टाइम मला अभ्यास सुद्धा करायचा आहे. तर आता या 2 गोष्टी बॅलन्स कशा करायच्या, तर फर्स्ट इज सुरुवातीपासून मी ठरवलं की आय एम गोइंग टू ट्राय. मी आधीपासूनच म्हणजे मी एकदम ठाम ठरवलेलं की मी टाइमपास नाही करणार आहे, हे 1 वर्ष मी मजा नाही करणार. हे असं ठरवलेलं की इंटर्नशिपमध्ये तडजोड नाही करू शकत, तर कशात कमी करायचं, तर सॅक्रिफाईस करायला तो मजामध्ये, की 1 वर्ष मी माझ्या फ्रेंड्स बरोबर कुठे बाहेर जाणार नाही, मी कुठे फिरायला जाणार नाही, मी दिवाळीत घरी येणार नाही कुडाळला, असं मी काय काय गोष्टी ठरवल्या. आणि मग मी चालू केलं माझं वर्ष, कारण नंतर पुढे जाऊन मला असं डगमगायचं नव्हतं की अरे मला कंटाळा आला, मी थोडं मजा करते असं तसं. सो आधीपासूनच मी ठाम ठरवलेलं की मी हे करणार आहे आणि इफ आय एम डुईंग इट आय विल डू इट राईट. म्हणजे थोडं इकडे थोडं तिकडे असं नाही, फुल्ली डेडिकेटेडली करणार असं ठरवलेलं. सो त्याच्यामुळे इंटर्नशिप चालू केली. ॲट द सेम टाईम मी जेव्हा काम करायचे त्याच्यानंतर घरी यायचे, झोपायचे आणि झोपून अभ्यासाला लागायचे, आणि किंवा कधी कधी लायब्ररीत थांबून लायब्ररीत बसून अभ्यास केलेला आहे. सो प्लॅन बनवायचा आणि तो फॉलो करायचा. हे सगळ्या सिनियर्सनी आम्हाला सांगितलं होतं, असा सगळा गायडन्स सगळ्यांकडनं होता. सो कधी एकदा हा डिसिजन केला की मी या अटेम्प्टमध्ये करणार आहे, त्याच्यानंतर ऑल आय हॅड टू डू वॉज फॉलो दॅट डिसिजन. मग मी प्लॅन केला अभ्यासाचा. मी 1 महिन्याचं ॲडव्हान्समध्ये प्लॅनिंग करायचे की हा महिन्यामध्ये मी कुठला सब्जेक्ट करणार आहे, काय काय करणार, कुठल्या टेस्ट देणार, ही 1 महिन्याची ॲडव्हान्स प्लॅनिंग करायचे. आणि मग इंटर्नशिपचं काम संपवून अभ्यास केलेला आहे. आणि मी इंटर्नशिप डिसेंबरपर्यंत एकदम सिन्सिअरली अटेंड केलेली आहे आणि त्याच्याबरोबर जमेल तेवढा अभ्यास केला. जस्ट द थिंग इज की टू से की कसं बॅलन्स करायच्या दोन्ही गोष्टी, हेच एक उत्तर आहे की थोडं सॅक्रिफाईस करायला लागतं. 1 वर्ष आपल्याला मजा करायला नाही मिळत. आपल्या आजूबाजूचे लोक कधी कधी मजा करत असतात, ते बघून थोडं असं त्रास होतो, फोमो होतो. पण ते 1 वर्ष आपल्याला केवढं इम्पॉर्टंट आहे, केवढा आपल्याला आपला रिझल्ट इम्पॉर्टंट आहे, ते आधीपासून ठरवून मग तशाप्रमाणे सॅक्रिफाईस थोडे करावे लागतात. बट इन दी एंड इट पेज ऑफ. म्हणजे आता या स्टेजला मला वाटतं की मी अजिबात काहीच रिग्रेट नाही करत. ऑल्दो दिस इज लास्ट इयर विच आय विल हॅव विथ माय फ्रेंड्स. ह्याच्यानंतर कॉलेज संपतं, सगळे आपापल्या रस्त्याला जातात, पण आय विल नॉट रिग्रेट एनिथिंग, कारण की मी जो हार्डवर्क केलं त्याचा मला रिझल्ट मिळाला. सो आय थिंक इट वॉज वेल वर्थ इट. जस्ट इंटर्नशिप करून, अभ्यास करून शेवटचे जे काही महिने गेलेत त्याची भरपाई आता झालेली आहे. सो असंच करावं लागणार. जे जे स्टुडंट्स नीट PGची तयारी करायचा विचार करतायत इंटर्नशिप करता करता सायमल्टेनियसली, त्यांना एक ठाम डिसिजन करायला लागणार, प्लॅन बनवावा लागेल आणि थोडं त्यांची मजा आणि बाकी सोशल लाईफ थोडं सॅक्रिफाईस करून दे हॅव टू स्टडी. कारण ही तशी एक्झाम इज नॉट अनअचिवेबल. म्हणजे एकदम जिनियस असण्याची गरज नाही आहे. या एक्झामसाठी हार्डवर्क आणि सिन्सिअरिटी गरजेची आहे आणि ती कोणी पण क्रिएट करू शकतं ॲज लॉंग ॲज दे हॅव अ हाय ॲम्बिशन किंवा एक गोल आहे मनामध्ये. सो एनीबडी कॅन डू इट. जस्ट हे थोडे सॅक्रिफायसेस आणि थोड्या गोष्टी मनात ठेवल्या पाहिजे. यू नो, आय वॉज स्माइलिंग द होल टाइम जेव्हा तू बोलत होतीस. द रिझन इज कारण मी जस्ट आधी म्हणालेले की युअर डिटरमाइंड, फोकस्ड अँड हॅव अ क्लॅरिटी ऑफ थॉट. आणि तू जेव्हा बोलत होतीस ना तेव्हा तुझ्या याच क्वालिटीज वर शायनिंग थ्रू वॉट एव्हर यू सेड. मगाशी जेव्हा आपण बोलत होतो तेव्हा तू मला मेन्शन केलंस की 2 आठवड्या आधी जी मॉक ट्रायल होती त्यात तुझा रँक 3000 समथिंग होता. आणि मग 2 आठवड्यानंतर जेव्हा नीट PGची फायनल एक्झाम झाली, यू स्टूड 7th. अख्ख्या देशात तू 7वी आलीस. तू त्या 2 आठवड्यांमध्ये तुझी स्ट्रॅटेजी चेंज केलीस की तुझा माइंडसेट की दोन्ही, अशी कोणती गोष्ट तू केलीस की तू 7th रँक अचीव करू शकलीस? सो एक मला आधी क्लिअर करायचं आहे की मी असं नाही म्हणणार की मी कम्प्लिटली तुक्क्याने हा रँक आणला, बट लक इज अ बिग फॅक्टर. म्हणजे आपल्याला हे विसरायला होतं. माझा भाऊ नेहमी सांगतो की द रिझल्ट विच यू गेट इज इक्वल टू हार्डवर्क प्लस लक. तर जे लक फॅक्टर आहे तो आपल्या हाताच्या बाहेर आहे, राईट. म्हणजे आता
तू एखादा टॉपिक नाही वाचू शकलीस आणि तोच एक्झाममध्ये येणार, आता ह्याचे चान्सेस केवढे कमी आहेत, पण ते जर झालं तर तुझं नशीब खराब आहे. व्हेरॅज जो टॉपिक तू एक्झामच्या एक दिवस आधी वाचून गेलीस आणि तो एक्झामला आला तर तुझं लक खूपच छान आहे. तर आता हे जो लकचा फॅक्टर आहे तो तू डिटरमाइन नाही करू शकत, तुझ्या हातात नाही आहे. सो त्याच्याबद्दल आधी स्ट्रेस घेणं बंद करायचं. सेकंड जी गोष्ट आहे हार्डवर्क, ते आपल्या हातात आहे आणि जेवढं तू हार्डवर्क जास्त करणार तेवढा तो लकचा फॅक्टर कमी इम्पॉर्टंट होतो. कारण तू जेवढ्या जास्त गोष्टी वाचणार तेवढा चान्स वाढणार की त्या गोष्टी एक्झाममध्ये येतील. राईट. सो हे एक मला क्लिअर करायचं होतं. सो द थिंग इज की नीट पीजी कॉम्पिटिटिव्ह एक्झाम असल्यामुळे तुझा रँक हा जस्ट तुझ्या मार्कांवर नाही आहे, तुझ्या आजूबाजूच्या लोकांच्या मार्क्सवरती सुद्धा असतो. सो मी जी 2 वीक्स आधी एक्झामच्या 2 आठवड्यांआधी जी मॉक टेस्ट दिली त्यात माझा 3600 असा रँक होता आणि तेव्हा मी खूप अनहॅपी होते माझ्या रँक बरोबर, कारण की मी ओव्हरऑल रँक माझा वर जात होता, 1000च्या वर आणि असा जात होता. सो आय वॉज लाईक की ठीक आहे मी एंडला जास्त वर जाईन, पण हा रँक बघून मला थोडं डिसहार्टन वाटलं. आणि जेव्हा मी ती टेस्ट रिव्ह्यू केली तेव्हा मला कळलं की त्या टेस्टमध्ये खूप असे प्रश्न होते जे मी कधी ऐकले नव्हते किंवा मी ते वाचलेच नव्हते असं मला वाटलं. आणि माझ्याबरोबर ज्या लोकांनी टेस्ट दिलेली, ती टेस्ट ऑलमोस्ट 1 लाख लोकांनी दिलेली, तर आय थिंक त्यांना ती टेस्ट जास्त इझी गेली असावी असा मी तेव्हा विचार केला. मी जेव्हा ॲनालाइज करत होते की माझं काय चुकतंय, मग तेव्हा मी रिअलाईज केलं की ॲक्च्युअल जी नीट आहे मोस्ट ऑफ द टाइम त्याच्या टॉपिक्स आधीच्या एक्झाम्समधले रिपीट होतात. म्हणजे यावर्षी पण 2 असे क्वेश्चन्स स्ट्रेट सेम टू सेम गेल्या वर्षीच्या ह्याच्यासारखे होते. तर त्याच्यासाठी मी आधी ठरवलं की मला पास्ट इयरचे क्वेश्चन्स करायचे आहेत, आधीच्या इयरचे क्वेश्चन्स करायचे आहेत आणि ज्या चुका मी आतापर्यंत केल्या आहेत त्या रिपीट नाही व्हायला पाहिजे. तर मी माझ्या सगळ्या म्हणजे मी नेहमी ज्या टेस्ट द्यायचे, जी टेस्ट मी रिव्ह्यू करायचे, ॲनालाइज करायचे आणि मी एक वही बनवलेली ज्याच्यात मी माझ्या चुका लिहायचे किंवा मी असं लिहायचे की मी ही चूक का केली, मला असं वाटलं, मला वाटलं हे उत्तर आहे कारण असं आहे, पण उत्तर खरं वेगळं आहे कारण मी प्रश्न चुकीचा वाचला किंवा मला अंडरस्टँडिंग नव्हती किंवा सिली मिस्टेक होती. अशी मी एक वही बनवलेली जे मी सगळ्या चुका लिहिलेल्या आणि ती वही मी वाचली नव्हती परत. तर मग मला रिअलाइज झालं की ही वही मी वाचणं गरजेचं आहे, मला माझ्या चुका रिव्ह्यू करायला हव्या. कारण की एवढ्या सगळ्या टेस्ट दिल्यानंतर तू किती चुका करशील त्या चुकांमधनं शिकलं पाहिजे. ऍक्च्युअल एक्झाम मध्ये काही फरक पडायला त्या चुका एकदा रिव्ह्यू केल्या पाहिजे. सो या 2 गोष्टी मी केल्या एस्पेशली 2 वीक्स आधी. नाव आय डोंट नो इफ दीज 2 थिंग्स त्यांच्यामुळेच माझा रँक एवढा चांगला आला, बट या 2 गोष्टी आय थिंक सगळ्यांनी केल्या पाहिजे. पास्ट इयरचे क्वेश्चन्स केले मी 2 आठवड्यात, शेवटच्या 2 आठवड्यात, जे म्हणजे कुठल्याही तुम्ही क्लासेस जॉईन करता युजली त्यांचे पास्ट इयर क्वेश्चन्सच्या सेट्स असतात किंवा क्वेश्चन बँक असते आणि ते एक्सप्लेनेशन सकट असते. तर ऑल यू हॅव टू डू इज सॉल्व्ह दॅट. आणि मी 1 दिवस आधी एक्झामच्या माझी ही जी चुकांची वही होती ती मी वाचली, रात्री बसून वाचत होते, एकदम शांत मनाने वाचलं. त्यातनं ऑलमोस्ट 3 ते 4 क्वेश्चन्स आलेले एक्झाममध्ये. सो आय थिंक लक होतं माझ्या साईडने थोडं, बट ऑल दिस म्हणजे मी महिन्यांपासून सिस्टमॅटिक हार्डवर्क केलं. आय थिंक एंडमध्ये मी बसून अॅनालाइज केलं इन्स्टेड ऑफ त्या जो रँक आला त्याच्याबद्दल वाईट वाटून त्याच्यामध्ये हरवण्यापेक्षा त्या रँकचं आता काय करायचं, इथून पुढे प्रोग्रेस कसा करायचा किंवा काय बदलायचं याचा मी विचार जास्त केला आणि मग ते इम्प्लिमेंट केलं आणि आय थिंक त्याचा फायदा झाला मला. सो आय थिंक आपण त्या इक्वेशन मध्ये सक्सेस इज इक्वल टू हार्ड वर्क प्लस स्मार्ट वर्क प्लस लक टाकलं पाहिजे. दॅट कम्प्लीट्स द इक्वेशन. परफेक्ट. सो जुई, जेव्हा आपण स्कूलमध्ये होतो ना, आपल्या सगळ्यांनाचा ॲटिट्यूड शिकवला गेलेला, वी हॅव टू बी टॉप ऑफ द क्लास. पण तेव्हा आपली कॉम्पिटिशन जी होती ती 40 मुलांबरोबर होती किंवा ऍक्च्युली त्या 5 टॉपर्स बरोबर होती. आणि तेव्हा जे एम होतं, इट वॉज नॉट टू एक्सेल, इट वॉज टू बी मार्जिनली बेटर. 0.5% जास्त, 2 मार्क्स जास्त. पण नीट पीजी सारख्या एक्झाममध्ये जेव्हा तू बसलीस, जेव्हा तू अटेम्प्ट केलंस, तेव्हा देशातली लाखो मुलं त्यात बसतात, ती एक्झाम अटेम्प्ट करतात. ना आपण त्या मुलांना कधी पाहिलेलं असतं, ना आपल्याला त्यांचं प्रिपरेशन माहीत असतं, ना आपण त्यांच्या स्ट्रेंथ्स विकनेसेसचं एनालिसिस करू शकतो जे आपण युजली करतो कॉम्पिटिशन बरोबर. मग तेव्हा एका स्टुडंटचा अप्रोच कसा असला पाहिजे, तेव्हा त्यांची टेक्निक्स किंवा टॅक्टिक्स काय असले पाहिजेत? सो एकतर इथे परत आता
कॉम्पिटिशनशी डील करताना आय फील 2 गोष्टी आहेत. एक म्हणजे आपण नेहमी बोलतो की यू हॅव टू बी बेटर दॅन युअर सेल्फ, जे आय थिंक इज करेक्ट. बट कॉम्पिटिटिव्ह एक्झाम म्हटली की यू हॅव टू बी बेटर दॅन अदर्स. हे प्रेशर तुम्ही काढू नाही शकत, किंवा असं नाही म्हणू शकत की बाकी कसंही करतायत मी माझं करणार आहे, नाही. इट्स अ कॉम्पिटिटिव्ह एक्झाम. तुझ्या पर्सेंटेज पेक्षा तुझं पर्सेंटाईल जास्त मॅटर करतं इकडे. म्हणजे मी सिनियर्सचं गायडन्स आणि माझ्या भावाचं गायडन्स घेऊन स्टार्टिंगपासून जेव्हा टेस्ट देत होते, बेसिकली यू हॅव टू स्टे इन द टॉप 90%. 90% वर तुझा रिझल्ट पाहिजे. तर असा एम ठेवून अभ्यास केला पाहिजे. पण द थिंग इज की या कॉम्पिटिशनमुळे स्वतःला किती मेंटल स्ट्रेस घ्यायचं, दिस इज द अदर साइड. म्हणजे हे 2 गोष्टी बॅलन्स करायच्या. एकतर अगदीच सैल सोडून नाही चालणार, म्हणजे अगदीच यू कॅनॉट कम्प्लिटली लेट गो. थोडं कॉम्पिटिशन असणं गरजेचं आहे आणि ते कॉम्पीट करणं गरजेचं आहे. पण ॲट द सेम टाइम बाकीच्यांना बघून ढसून जाणं ते पण नाही चालणार. यू हॅव टू स्टे मेंटली स्ट्रॉंग. आता 3000 रँक आल्यानंतर मला जे वाटत होतं तेव्हा की हे माझ्याकडनं होणारच नाही आहे एवढा रँक खाली आल्यानंतर, बट ॲट द सेम टाइम एक इच्छा होती की मला ह्याच्यापेक्षा बेटर करायचंय. मी का नाही करू शकत, बाकीच्या लोकांपेक्षा कम्पीट करायचं, मला पुढे जायचंय, ही एक विल पण होती. आणि ॲट द सेम टाइम यू हॅव टू ऑल्सो बिलीव्ह की यू आर गुड इनफ. म्हणजे थोडं मिडिओकर असणं एक्सेप्ट करता आलं पाहिजे. म्हणजे तो 3000 रँक बघून एकदमच मी कोलॅप्स नाही झाले, असं नाही विचार केला की मी आता गिव्हअप करते. आय वॉज लाईक ओके, नॉट दॅट बॅड, मी करू शकते अजूनही. सो यू हॅव टू बॅलन्स कॉम्पिटिंग आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये अगदी हरवून नाही गेलं पाहिजे. थोडं एक बॅलन्स ठेवायचा की यू कॅन एक्सेप्ट युअर रँक, ॲट द सेम टाइम यू कॅन ट्राय टू बी बेटर. आता जेव्हा आपण कुडाळमध्ये स्कूलमध्ये होतो तेव्हा आपल्याला, बरोबर तू बोललीस तसं, 40 ते 60 मॅक्झिमम एवढीच मुलं एका स्टँडर्डमध्ये होती आणि तेच आपलं कॉम्पिटिशन होतं. ह्याच्यापासनं जेव्हा आपण मुंबईला जातो किंवा मोठ्या शहरात शिक्षणाला जातो आणि आपल्याला अचानक ते 200 मुलं होतात, 300 मुलं होतात ज्यांच्याशी आपण क्लासमध्ये कम्पीट करतो. मग त्या एक्झाममध्ये आपण 1 लाख 10 लाख मुलांची कम्पीट करतो. तेव्हा एक सेन्स ऑफ असं फिअर येतं की मला वाटलं तेवढं चांगलं मी नाही आहे. हे रिअलायझेशन पहिल्यांदा होतं की मी एवढी हुशार नाहीये, माझ्यापेक्षा 10 पटीने हुशार माणूस माझ्या बाजूला बसलाय. ते जेव्हा रिअलाइज होतं, एक खूप मोठा अंडर कॉन्फिडन्सची फिलिंग येते की मी स्वतःला खूप स्मार्ट समजत होते पण मी नाही आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा कम्प्लिटली गिव्हअप नाही करणं गरजेचं आहे की हाऊ टू कीप युअर सेल्फ मेंटली स्ट्रॉंग टू डील विथ द फॅक्ट की आपण मिडिओकर आहोत. म्हणजे आय एम नॉट ॲज गुड ॲज एव्हरीबडी एल्स, हे एक्सेप्ट करून पुढे जाणं गरजेचं आहे. म्हणजे आता कदाचित इकडची 12वीतली मुलं, म्हणजे उद्या फ्युचरमध्ये ते लोक MBBSची ऍडमिशन घेऊन जातील पुढे MBBSला, आणि त्यांच्या बॅचमध्ये 180 मुलं असतील. तर तेव्हा जे फर्स्ट इयरमध्ये आपल्याला भीती वाटते की माझा कॉम्पिटिशन जे आहे ते खूप जास्त आहे, मी त्यांच्या आजूबाजूला काहीच नाही आहे, हे आधी फाईट करणं की आय एम स्टील गुड इनफ. मी जरी एकदम टॉपला नसले, असं पिरॅमिड आहे, त्या टॉपच्या 10 मध्ये नसून मी इथे आहे, हे आधी एक्सेप्ट करायचं की इट्स ओके, इट इज नॉट अ व्हेरी बॅड थिंग. खूप वाईट गोष्ट नाही आहे. आपण गावातून आलोय किंवा आपण कुठून दुसरीकडनं आलोय, आपली एक कॅपेबिलिटी जेवढी आहे ती आधी एक्सेप्ट केली पाहिजे. आणि मग ती कॅपेबिलिटी एक्सेप्ट केल्यानंतर विचार करायचा की हाऊ कॅन आय इम्प्रूव्ह, मी बेटर कसं करू शकते, असा विचार. आणि मग आजूबाजूच्या लोकांकडे बघायचं इन्स्पिरेशनसाठी, मोटिवेशनसाठी, की माझ्या आजूबाजूची लोक का माझ्यापेक्षा बेटर आहेत हे समजून घ्यायचं, ते वेगळं काय करतायत हे समजून घेऊन मग बेटर करायचं. आता मी जेव्हा टेस्ट देत होते तेव्हा तुम्हाला एक ऑप्शन मिळतो असा बघण्याचा की टॉपरच्या मार्क्सच्या प्रमाणे तुमचे मार्क्स कसे आहेत. एक असा ग्राफ दिसतो की समजा टॉपरला मेडिसिनमध्ये एवढे रँक्स आहेत, एवढे मार्क्स आहेत आणि मला त्याच्यापेक्षा एवढे कमी आहेत. म्हणजे इट विल गिव्ह यू अन अनालिसिस की माझे मार्क्स कुठे कमी पडत आहेत किंवा मी कुठे कमी पडते कम्पेअर्ड टू एव्हरीबडी एल्स, आणि मग त्या सब्जेक्टमध्ये इम्प्रूव्ह करायचं. सो मी हे ट्राय केलं, जे माझे कमी वीक सब्जेक्ट होते ते इम्प्रूव्ह करायचे ट्राय केले. आणि कधीही मी असा नाही विचार केला की जस्ट बिकॉज मी थोडं म्हणजे बाकीच्या एवढं चांगलं परफॉर्म नाही करत आहे याचा अर्थ मी करूच नाही शकत, हा विचार मी कधी नाही मनात आणला. मी खूप इम्पॉर्टंट. हो, जेव्हा मी अभ्यास करत होते मी 37 रँकचा
एक मी असं माझ्या टेबलवर लिहिलेलं की आय एम एमिंग फॉर रँक 37. काही स्पेसिफिक कारण नाही, आय जस्ट वॉन्टेड वन गोल जे मी माझ्या डोळ्यांसमोर ठेवून अभ्यास करू शकते. तर तो रँक मी धरलेला. आणि टू बी ऑनेस्ट माझं कधी टेस्टमध्ये म्हणजे मी खूप कमी वेळात 3 डिजिट रँक्सही आणले. सो आय वॉज लाईक की हे थोडं अशक्य वाटतंय, पण मी ते खोडलं नाही टेबलवरनं, कारण आय वॉज लाईक की का नाही होऊ शकत. जस्ट बिकॉज माझा आत्ता नाही होतंय त्याचा अर्थ हे नाही की मी इम्प्रूव्ह नाही करू शकत. मी अगदी लास्ट डे पर्यंत इम्प्रूव्ह करू शकते. बाकीचे कसंही करतायत, बाकी माझी कॉम्पिटिशन कशीही असेल, मी लास्ट डे पर्यंत आय एम गोइंग टू कीप पुशिंग. आणि शेवटी मला त्याचंच फळ मिळालं. मी तुला सांगितलं तसं की लास्ट डे पर्यंत जो मी अभ्यास केला, अगदी झोपायचा आदल्या रात्री झोपण्यापर्यंत जो अभ्यास मी केला, त्याचं मला फळ मिळालं. आणि दॅट्स वाय आय थिंक की कॉम्पीट करायचं, बट यू हॅव टू नो वेन टू एक्सेप्ट ऑल्सो, एक्सेप्ट द फॅक्ट की जस्ट बिकॉज तू थोडं मिडिओकर असशील किंवा जस्ट बिकॉज तू बाकीच्या एवढं इक्वली गुड परफॉर्म नाही करत आहे, याचा अर्थ हे नाही की तू इम्प्रूव्ह नाही करू शकत. त्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करून, म्हणजे आय नो थोडं ऑफ पॉइंट गेले असेल मी कदाचित, आय डोंट नो इफ ऍक्च्युअली यू आर मेकिंग अ लॉट ऑफ सेन्स. कारण जोपर्यंत आपण स्वतःला एक्सेप्ट नाही करू शकत तोपर्यंत आपण स्वतःला सुधारू शकतच नाही. त्याच्यामुळे सेल्फ एक्सेप्टन्स हा खूप महत्वाचा आहे. आणि आय थिंक जी मुलं आज हा इंटरव्ह्यू बघतायत त्यांच्यासाठी पण ही खूप महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही एक्सेप्ट करा. जोपर्यंत तुम्हाला स्वतःला कळणार नाही की तुम्ही आत्ता कुठे आहात, तुम्ही स्वतःला बेटर करूच शकणार नाही. आणि आय थिंक जुई पण आपल्याला तेच सांगण्याचा प्रयत्न करते. आय थिंक मेंटली जुई तू 37 लिहिलंस, पण युअर आईज सॉ 7, सो यू गॉट 7. व्हॉट डू यू थिंक? हो, मी तोच विचार करत होते की मी जो एम ठेवलेला आणि जो मला अशक्य वाटला, मी त्याच्यापेक्षाही बेटर केलं. आणि इट जस्ट गोज टू शो की एव्हरीथिंग इज पॉसिबल. काहीच इम्पॉसिबल नाही आहे. लास्ट क्षणापर्यंत आपण इम्प्रूव्ह करू शकतो. गिव्हअप नाही करायचं. मेंटली स्ट्रॉंग राहायचंय आणि जस्ट एम हाय आणि कीप वर्किंग, तेवढंच. सो जुई, आय एम व्हेरी शुअर तू बाहेर राहिली आहेस आणि आपल्या ऑडियन्समधली पण बरीच मुलं शिक्षणासाठी बाहेरगावी राहत असतील. आपल्याला जेव्हा आपण कुठले असं विचारलं जातं किंवा इंट्रोडक्शन द्यायचं म्हटलं जातं, तेव्हा आपण सुरुवात करतो की मी सिंधुदुर्गातली आहे. जेव्हा अगदी महाराष्ट्रीयन लोकांना पण कुठे आहे सिंधुदुर्ग हेच बऱ्याचदा माहीत नसतं. नक्षा काढून त्यांना दाखवावं लागतं की हा माझा सिंधुदुर्ग. कधी आपल्याला रत्नागिरीचा रेफरन्स द्यावा लागतो की रत्नागिरी पुढला, तर कधी आपल्याला गोव्याचा रेफरन्स द्यावा लागतो सिंधुदुर्गाची ओळख पटवून देताना. पण आज प्रत्येक कोकणवासी हे म्हणतोय की मी त्या कोकणातला आहे जिथली जुई निगुडकर आज देशात 7वी आहे. मी त्या सिंधुदुर्गातला रहिवासी आहे ज्यातली जुई निगुडकर आज अख्ख्या देशात 7वी आली आहे. आज त्यांचा अभिमान, त्यांची आयडेंटिटी तू बनली आहेस. ज्यांची आयडेंटिटी कधी कधी आपल्याला सांगावी लागायची, ती आयडेंटिटी तू आज आमच्यासाठी बनलीस. आज तुला कसं वाटतंय? मला खूप जास्त असं प्राऊड वाटते की मी कोकणातली आहे. म्हणजे ऑनेस्टली मी सांगते, मी जेव्हा MBBS मध्ये ऍडमिशन घेतली आणि पहिल्या दिवशी आपण सगळे इंट्रोडक्शन करत असतो, तू कुठली आहेस, तू कुठला आहेस, आणि सगळे मला विचारायचे. म्हणजे तेव्हा मी राहत होते मुंबईत 11वी-12वी पासून अभ्यासासाठी, पण मी मूळ कोकणातली आहे. तर प्रत्येक जण मला विचारायचं, मी सांगायचे कुडाळ. हे काय आहे कुडाळ? म्हटलं की अरे कुडाळ सावंतवाडीच्या बाजूला, हे कुठे आलं? कणकवलीच्या बाजूला, हे कुठे आलं? मग शेवटी गोव्याच्या जरा थोडं नॉर्थला. हा, अच्छा, मग ठीक आहे. आणि मग मला असं राग यायचा की अरे यांना कोणाला माहिती नाहीये, असं कसं चालेल? आणि मग ओव्हर द इयर्स माझ्या सगळ्या बॅचमेट्सना आता कळलेलं आहे की कुडाळ कुठे आहे, कुठे. हा, तर ते छान फिलिंग वाटतं. मी जिथे जाते तिथे मी अगदी प्राऊडली बोलते मी कोकणातली आहे. किंवा हल्ली पण माझ्या क्लासेसचा इंटरव्ह्यू झाला आणि ते क्लासेस दिल्लीमध्ये असतात. तर त्यांनी मला विचारलं तू कुठली आहेस? मला तर वाटलं दिल्लीच्या लोकांना काहीच माहित असणार, महाराष्ट्रातल्या लोकांना माहित नसतं कोकण. तर मी म्हणाले की सर मी साऊथ महाराष्ट्रामध्ये आहे, एका छोट्या गावातून आहे. अच्छा, कोकण मधली आहेस का? अच्छा, ठीक आहे, मला माहित आहे. तर मला एवढं छान वाटलं की अरे वा, दिल्ली मधल्या माणसांना, मोठ्या मोठ्या डॉक्टर्सना कोकण माहित आहे. ती एक वेगळाच प्राईड आहे. आणि असं जेव्हा ऐकायला मिळतं, जेव्हा तू म्हणालीस की लोकांना असं अभिमान वाटतो की कोकणातली मुलगी देशातनं 7वी आहे, ते माझ्यासाठी जेवढी अभिमानाची गोष्ट आहे की हा, म्हणजे मी माझ्या लोकांसाठी, लोकांना प्राऊड करू शकले, त्यांच्यासाठी त्यांना अभिमान वाटेल माझा, असं मी काहीतरी केलंय, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे असं आयुष्याचं चीज झालं म्हणतात तसं वाटतंय मला. खूप छान फिलिंग आहे.
आय एम व्हेरी शुअर जुई तू ऑडियन्समधल्या प्रत्येक लहान मोठ्या प्रत्येकासाठी खूप मोठं इन्स्पिरेशन आहे. पण तू सगळ्यात मोठं इन्स्पिरेशन जर कोणासाठी असशील तर ते म्हणजे आपल्या ऑडियन्समधल्या मुलींसाठी आहे. त्या मुलींना ज्यांना सांगितलं राहतं की ते या चौकटीबाहेर कधी पडू शकणार नाहीत, कारण त्या गावात जन्माला आहेत किंवा त्या एका कोकणासारख्या रूरल एरियामध्ये जन्माला आल्यात सपोज. तू त्या मुलींना काय मेसेज देऊ शकतेस? मला आता जेव्हा मी टॉप 10 रँक बघितले आमच्या एक्झामचे, तेव्हा मी नोटीस केलं, मी आणि माझ्या आईने दोघींनी नोटीस केलं की 10 मध्ये 2च मुली आहेत. आणि मग असं बरोबर नाही वाटलं, कारण मी आत्तापर्यंत जेवढं पण बघितलंय माझ्या आयुष्यामध्ये, मी आजूबाजूला जेवढं पण बघितलंय, मुली सगळ्यात जास्त हार्डवर्किंग अशा मी बघितल्या आहेत. सिन्सिअरिटी आणि डिटर्मिनेशन जे आहे ते मुलींमध्ये खूप जास्त आहे. आणि अशी माझी इच्छा आहे की ओव्हरऑल तर सगळ्या मुलींनी करावंच, आणि कोकणातल्या मुलींनी अजून एफर्ट घालून त्यांनी स्वतःला सिद्ध करावं की आम्ही एवढे टॅलेंटेड आहोत. कोकणातली मुलं खूप टॅलेंटेड आहेत. कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, मी जेव्हा शाळेमध्ये असल्यापासून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स येते, आपलं स्कॉलरशिप आहे, होमी बाबा एक्झाम आहे, संबोध प्रावीण्य प्रज्ञा, मॅथ्सच्या एक्झाम्स आहेत, ह्या सगळ्या एक्झाम्समध्ये आपण कोकणातली मुलं, आपण कणकवली, सावंतवाडी इकडची सगळी आपण मुलं एवढं छान परफॉर्म करतो. म्हणजे आम्हाला, मी कुडाळात होते, मला सावंतवाडीत टॉपर्सची नावं माहीत होती, कणकवलीतल्या टॉपर्सची नावं माहीत होती, कारण ते आपण स्वतःसाठी नावं क्रिएट करतो, अशा एक्झाम्स देऊन आपण एवढं छान परफॉर्म करतो. तर हे पुढे कंटिन्यू राहावं, आणि मुलींनी स्वतःला असं नाही समजून घ्यावं की मी मुलगी आहे सो मी सायन्सच्या म्हणजे एकदम अग्रेसिव्ह किंवा कॉम्पिटेटिव्ह फील्डमध्ये नाही जाऊ शकत, असा विचार नाही केला पाहिजे. थँकफुली मला खूप एक सपोर्टिव्ह फॅमिली मिळाली, ज्यांनी मला कधी असं नाही सांगितलं की तुझं म्हणजे या वयापर्यंतच शिक्षण होईल किंवा या लेवलपर्यंतच तू शिकू शकतेस, असं मला कधी त्यांनी रिस्ट्रिक्शन नाही दिलं. आणि असं माझी इच्छा आहे की असं रिस्ट्रिक्शन कोणावरही नसावं. म्हणजे मुलींना अगदी लहान असल्यापासनं ते म्हणजे खूप मोठं होईपर्यंत, म्हणजे 30च्या वयापर्यंत शिकायला त्यांना अलाव करावं असं मला वाटतं. आणि तेवढं फॅमिलीने सपोर्ट केला की मग मुलींनी तेवढा इनिशिएटिव्ह घ्यावा. ॲम्बिशन्स हाय ठेवायचे, म्हणजे आपल्याला मिळो ना मिळो ते आपण पुढे नंतर बघू, आधी ॲम्बिशन हाय ठेवलं पाहिजे. म्हणजे तुम्ही बाहेर गावात किंवा दुसऱ्या मोठ्या शहरात जाऊन शिकावं, त्या सगळ्या ज्या काही तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटीज आहेत, संध्या आहेत, त्या सगळ्या तुम्ही सीज करायचे, ते करायचं, आपण करून दाखवायचं. असे मोठे गोल्स ठेवावे आणि ते करत जायचं. लिमिट ठेवायची नाही की मी एवढंच शिकेन किंवा मी एवढंच करेन. तुम्हाला जी इच्छा निर्माण होते, तुम्हाला जर क्युरिओसिटी आहे, तुम्हाला जर शिकण्याचं सपोर्ट आहे, तुमच्याकडे मीन्स आहेत ते करण्याचं, तर तुम्ही ते करत राहावं. कारण की आता आपल्याच कुडाळमधल्या किती मुली म्हणजे परदेशात जाऊन शिकतायत, एरोनॉटिकल इंजिनियर्स आहेत, कोण US ला जाऊन हे करतायत, ते करतायत, रिसर्च करतायत, सायन्समध्ये रिसर्च करतायत, कोणी UPSC सारख्या कठीण एक्झाम्स क्रॅक करतायत. अशा केवढ्या सगळ्या गोष्टी मुली करू शकतात. तर मग आपण उगाच आपल्यावरती लिमिट नाही ठेवायची, असं मला वाटतं की एकदम हाय ॲम्बिशन ठेवायचं, मोठे आपण ध्येय ठेवायचे आणि त्याच्यासाठी काम करायचं. बाकी कोण आपल्याला काय म्हणतंय, जस्ट तू मुलगी आहेस, तुला एवढं नाही जमणार, किंवा कोणी तुम्हाला सांगेल की तू एवढंच शिकू शकतेस, नाही ऐकलं पाहिजे. तुम्ही जेवढं जमेल तेवढं करा. फक्त तुम्ही पालकांनी आणि बाकी इतर फॅमिली जे असते त्यांनी फक्त मुलींना सपोर्ट करावं या बाबतीमध्ये, तर त्या मुलग्यांपेक्षा दुपटीने चांगलं करू शकतात. कारण त्या मुली सिन्सिअर असतात खूप, आणि खूप मनापासून हार्डवर्किंग असतात, असं मला वाटतं. थँक्यू जुई, तू आज वेळात वेळ काढून आमच्यासोबत गप्पा मारल्यास, आमच्या ऑडियन्ससोबत गप्पा मारल्या. आय एम व्हेरी शुअर की त्यातली बरीचशी मुलं ही नीट UG PG साठी प्रिपेअर करत असतील. दे मस्ट बी ड्रॉइंग इन्स्पिरेशन फ्रॉम यू. थँक्यू सो मच. पुन्हा एकदा कोकण साथ लाईव्हच्या टीमकडनं तुझं खूप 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 कॉंग्रॅच्युलेशन्स. थँक्यू फॉर कमिंग युअर. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. तुझ्या पुढील वाटचालीसाठी तुला खूप शुभेच्छा आमच्या पूर्ण टीमकडून. तुम्ही सगळे पाहत राहा कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण साथ लाईव्ह. थँक्यू.